काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता अजित पवारांवर हल्लाबोल केला। 31 मार्च पूर्वी कर्ज भरण्याच्या वक्तव्यावर त्यांनी टीका केली। सत्ताधारी राक्षसाप्रमाणे वागू लागल्याची टीका त्यांनी केली। दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नेमकं या संदर्भात काय ट्विट केले ते आपण पाहूया। हे बोलताना ना यांची जीभ थरथरते ना यांना लाज शरम वाटते। जनतेनं राक्षसी बहुमत देऊन सत्तेवर बसवलेले लोक आता राक्षसाप्रमाणे वागू लागले। निवडणुकीत कर्जमाफीचं आश्वासन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतली आणि आता सत्तेवर येताच 31 मार्च पूर्वी पीक कर्ज भरा, कर्जमाफी मिळणार नाही असं मुजोरपणे सांगतात। असं म्हणत हर्षवर्धन सपकाळ यांनी अजितदादांवर हल्लाबोल केला।